ओके, गुड मॉर्निंग ऑल ऑफ यू। हाँ, आज आपको एक प्रश्न पत्रिका पाहतोय। NMMS पेपर क्रमांक 2, शारीरिक क्षमता कसोटी चाचणी, त्यामध्ये प्रश्न क्रमांक 71 ते प्रश्न क्रमांक 90 हे गणित विषयाचे असतात। परंतु एक 5 वर्षापूर्वीची जर दुसऱ्या पेपरची प्रश्न रचना पाहिली तर त्यावेळेस 200 गुणांना ही NMS परीक्षा होती, की ज्यामध्ये पहिला पेपर जो मॅट आहे त्यामध्ये 100 प्रश्न हे बुद्धिमत्तेचे विचारले जात होते, 40 प्रश्न हे सामान्य विज्ञानाचे विचारले जात होते, 40 प्रश्न हे समाजशास्त्राचे विचारले जात होते, आणि 81 ते 100 असं शेवटचं जे 20 प्रश्न आहे ते गणिताचे विचारले जात होते। ही जुनी प्रश्नपत्रिका आहे, त्यामुळे इथं आपल्याला प्रश्न क्रमांक 81 ते 100 हे गणिताचे पाहायला मिळतील। ठीक आहे, प्रश्न क्रमांक 81 पहा। 3.116 या संख्येचे धन वर्गमूळ, आता ही संख्या सर्वप्रथम आपण अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरित करूया। आता 3 चा आणि 16 चा गुणाकार करू, 16 गुणिले 3 48, आणि 48 मध्ये अंश मिळवला 49, आणि छेदामध्ये 16 आहे असं आपण लिहणार। म्हणजेच 3.116 चं वर्गमूळ म्हणजेच 49/16 चं वर्गमूळ, लक्षात ठेवा। आणि प्रत्येक संख्येला ही 2 वर्गमूळ असतात, एक धन वर्गमूळ असतं आणि एक ऋण वर्गमूळ असतं। आता याचं वर्गमूळ आपल्याला माहित आहे, 49 वर्गमूळ 7 आणि 16 वर्गमूळ 4, या ठिकाणी ऋण 7/4 हे ऋण वर्गमूळ होणार आणि धन 7/4 हे धन वर्गमूळ येणार। मग या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 येते बघा, 7/4। कुणाला काही शंका असेल तरी विचारू शकता, बरोबर आहे। हो सर, ओके, प्रश्न क्रमांक 82। 0.0023 0.0023 या दशांश अपूर्णांकी संख्येबाबत खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? अखंड आवर्ती रूपात लिहिता येते, अखंडी आवर्ती रूपात लिहिता येणार नाही, अपरिमेय संख्या आहे, अखंड अनावर्ती आहे। बघूया आपल्यापैकी कोण सांगते, तुमचा काय अभ्यास आहे बघूया, नंतर मी सांगतो। अरे प्रश्न क्रमांक 82 चा योग्य पर्याय क्रमांक निवडाय तुम्हाला सांगितलेला आहे मी। ओके, कोणतीही खंडित संख्या अखंड आवर्ती दशांश अपूर्णांकात लिहिता येते असं तुम्ही पाठ्यपुस्तकात गणिताच्या कुठे अभ्यासलेला असेल। म्हणजे समजा 0.3 आहे, हेच आपण कसं लिहितो, 0.3, आणि 3 च्या पुढे आपण किती झिरो लिहू शकतो आणि पुढे डॉट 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 असं करू शकतो। पहा, याचाच अर्थ 0 या अंकाचं आवर्तन आपल्याला दिसते, म्हणून 0 च्या डोक्यावर आपण आडवी रेष किंवा टिंब दिला तरी चालते। म्हणजे या ठिकाणी डॉट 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 आहे म्हणजे अखंड आहे, आणि 0 हा अंक पुन्हा पुन्हा येतोय म्हणून याला आपण आवर्ती म्हणतो, नॉन टर्मिनेटिंग रिकरिंग असं आपण म्हणतो। मग ही संख्या सुद्धा आपण 0.0023, आणि त्याच्या पुढे आपण कितीही झिरो देऊ शकतो, लक्षात ठेवा, कितीही झिरो, 0 0 0 0 आणि पुढे डॉट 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 असं लिहू शकतो। म्हणजे या ठिकाणी 0.0023 आणि 0 आणि 0 च्या डोक्यावर टिंब किंवा आवर्ती चिन्ह, म्हणजे ही सुद्धा संख्या आपण कशी लिहू शकतो, अखंड आवर्ती रूपात लिहिता येते। म्हणजे याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 0.0023
ही जी संख्या आहे ती अखंड आवर्ती रूपात लिहिता येते, समजलं? प्रत्येक खंडित संख्या ही आपण अखंड आवर्ती दशांश पूर्णांकात लिहिता लिहू शकतो. अरे समजलं का? तुमची बऱ्याच विद्यार्थ्यांची झोपच गेली नाही, त्यामुळे मी सांगितलं 15 ते 20 मिनिटं कमीत कमी आधी उठायला, थोडं योगासन, थोडं श्वासाचं व्यायाम, थोडं करत जावा सूर्यनमस्कार वगैरे. मला 83 प्रश्न कुठे गेला? हा, 8 सेमी लांबीच्या रेषाखंडाचे 5 समान भाग केले. मी आता दाखवतो तुम्हाला इथं कच्चं काम. हा 8 सेमीचा रेषाखंड, आता त्याचं 5 समान भाग बघा, 1, 2, 3, 4 आणि 5. आता मूळचा जो 8 सेमीचा रेषाखंड आहे त्याला ए बी असं नाव दिलं, त्याचे 5 समान भाग केलेले आहेत. आता मला सांगा, 8 सेमीचे जर 5 समान भाग केलं तर प्रत्येक भागाची किंमत किती येणार? 5 × 5 = 9, 0 = 30, 5 × 6 = 30. प्रत्येक भागाची किंमत 1.6 येणार. आणि पहिल्या 3 भागाचं उरलेल्या 2 भागाबरोबर गुणोत्तर, समजा इथं मी पी नाव दिलं, आता हे जे पहिले 3 भाग आहेत का नाही, याची किंमत, एका भागाची किंमत 1.6 आणि 3 भागाची किंमत 1.6 × 3 येणार. आणि पीच्या उजव्या बाजूला 2 भाग आहेत, एका भागाची किंमत 1.6 तर 2 भागाची किंमत 1.6 × 2 येणार. आता याचं गुणोत्तर विचारलेलं आहे, पहिल्या 3 भागाची किंमत 1.6 × 3 आणि शेवटच्या 2 भागाची किंमत 1.6 × 2. आता ते 1.6 ला 1.6 जातं पा, म्हणजे गुणोत्तर 3/2 म्हणजेच किती येत आहे, तर 3 × 2 येते, म्हणजेच पर्याय क्रमांक 4. बघा बाकीचे सर्वांना समजले का? ओके. 199 विद्यार्थी जॉईन आहेत. मला खरं अपेक्षा आहे आपल्या ग्रुपला क्लासमध्ये आता 650 विद्यार्थी जॉईन आहेत, त्यातील 200 विद्यार्थी जॉईन होत आहेत, म्हणजे 450 विद्यार्थी जॉईन नाहीत. एवढी मोठी अनुपस्थिती ही काय बरोबर नव्हे. तुम्ही एक म्हणजे क्लास जॉईन केला, ग्रुप जॉईन केला आणि अनुपस्थित राहताय. आता जे 1200 आहे त्यांनी या ठिकाणी घनवट सर जे विज्ञानचा तास घेतात संध्याकाळी, तोही जॉईन करा, कारण विज्ञान हा विषय 35 गुणांना आहे. सर ती झूम ऍप डाउनलोड करायचा का? हा, झूम, झूम वर घेता येत हो. अरे झूम वर नाही, डायरेक्ट सुद्धा जॉईन होत असेल की, झूम जरी ऍप्स नाही डाउनलोड केलं तरी लिंक वर क्लिक करून जॉईन व्हायला पाहिजे. होत नाही सर, आम्ही रात्री. बरं मी काय म्हणतोय ऐका, की दुसरी एक लिंक हरीशी मी सर टाकतात युट्यूबची, म्हणजे ते लेक्चर झूम वर पण होत, तेच लेक्चर युट्यूब वर लाईव्ह तुम्हाला दिसत. मग तिथं पेशी आणि पेशी अंगळके भाग 2 खाली युट्यूबची लिंक टाकली होती बघा सरांनी, त्याच्यावर क्लिक केलं तर युट्यूब वर सुद्धा तुम्हाला दिसते ती लेक्चर. एखाद्याला झूमला दिसत नसेल, युट्यूबला लाईव्ह बघा. ठीक आहे, समभुज चौकोन पी क्यू आर एस चे कर्ण पी आर 6 सेमी व कर्ण क्यू एस 8 सेमी आहेत, तर समभुज चौकोन पी क्यू आर एस ची परिमिती किती? आता मी इथं समभुज चौकोन काढला, हा एक कर्ण काढला, हा दुसरा कर्ण काढला. समभुज चौकोनाचं नाव मी दिलं पी क्यू आर एस, कर्णाचा छेदनबिंदू एम घेतला. आपल्या सर्वांना माहित आहे गुणधर्म समभुज चौकोनाचे
लंबो दुभाजक असतात, म्हणजे होतात. आणि लंबो म्हणजे इथं काटकोन तयार होतो. यम बिंदूपाशी तयार होणारे चारही कोन हे काटकोन असतात. पहा, आता पी आर 6 आहे. बघा, आता पी आर जर 6 असेल तर पी एम किती आणि एम आर किती रे? 6 च्या निम पी एम 3 आणि एम आर 3. आणि क्यू एस जर 8 असेल तर त्याच्या निम क्यू एम असणार आणि त्याच्या निम एम एस सुद्धा असणार. मग 8 च्या निम हे 4 असणार, हे 4 असणार. आपल्या सर्वांना पायथागोरचा त्रिकूट माहित आहे, 3 4 5. काटकोन त्रिकोणामध्ये काटकोन करणाऱ्या बाजू 3 आणि 4 असतील तर कर्ण 5 असतो. आता पी एम क्यू हा काटकोन त्रिकोण आहे. पहा, मग काटकोन करणाऱ्या 3 4 अशा बाजू आहेत तर कर्ण किती असेल? 5 असेल. आणि कर्ण म्हणजेच ती समभुज चौकोनाची बाजू झाली. बघा, आणि आपल्याला काय विचारलंय? समभुज चौकोन पी क्यू आर एस ची परिमिती विचारलेली आहे. आता समभुज चौकोनाची परिमिती म्हणजे 4 गुणिले बाजू किंवा बाजूची 4 वेळा बेरीज करायची. मग बाजू आपण काढलेली आहे 5, आणि 4 आणि 5 चा गुणाकार केला तर 20 आणि 1 हे सेमी असणार आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक किती? 3 3. बघा, सर्वांना समजलंय का? हो सर ओके, चला. केंद्र ओ व त्रिज्या 3 सेमी असलेल्या वर्तुळात जीवा ए बी 3.4 सेमी, जीवा पी क्यू 4.3 सेमी वर्तुळ केंद्राच्या एकाच अंगाला आहेत, तर अंतर ओ ए गुणिले ओ पी किती? आता तुमच्या बऱ्याच जणांच्या लक्षात सुद्धा आलं असेल, हे वर्तुळ आहे, ओ हा त्या वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे, आणि या दोन तुम्हाला जीवा दिलेल्या आहेत. त्यातील लहान जी जीवा आहे त्याला ए बी म्हटलेला आहे, मोठी जीवाला पी क्यू म्हटलेला आहे. आता तुम्हाला जे जो गुणाकार विचारलेला आहे त्यातला पहिला ओ ए आणि दुसरा त्याला गुणाले ओ पी आहे. आता मला सांगा, ओ ए आणि ओ पी ह्या वर्तुळाच्या काय आहेत? किती सोपं गणित त्याने दिले बघा. हा बरोबर, त्रिज्या ओए आणि ओपी रेडियस ऑफ सर्कल, रेडियो ऑफ सर्कल एकाच वर्तुळाच्या त्रिज्या आहेत, आणि त्या त्रिज्या तुम्हाला 3 सेमी दिले, म्हणजे ही त्रिज्या किती आहे? 3. मग किती येणार ओए आणि ओपीचा गुणाकार आहे? नऊ हा, नऊ ह्या दोन्ही एकाच वर्तुळाच्या त्रिज्या आहेत. नऊ 3 3 9. तीन म्हणजे पर्याय क्रमांक किती? दोन चार दोन दोन 4 कसं रे? दोन 2 येणार, 3 गुणिले 3. हा प्रश्न क्रमांक 86. एका त्रिकोणाचे क्षेत्रफळ 84 चौरस सेमी हे त्याच्या पायाच्या 12 पट आहे, तर त्रिकोणाची उंची किती? आता क्षेत्रफळावरून अगोदर पाया काढूया. आता क्षेत्रफळ आपण ए म्हणतो, पायाला बी म्हणतो. ए म्हणजे एरिया, एरिया म्हणजे क्षेत्रफळ. बी म्हणजे बेस, बेस म्हणजे पाया. आता क्षेत्रफळ 84 दिले आणि क्षेत्रफळ पायाच्या 12 पट, म्हणजे क्षेत्रफळ बरोबर 12 गुणिले बी. आणि मग मी क्षेत्रफळ 84 टाकलं आणि इकडे जे गुणिले 12 आहे, इकडे आल्यावर काय होणार? भागिले 12 होणार. आणि 12 1 12च्या पट्यात बघा, 84 आहे का? 12 6 72, 12 7 84, म्हणजे पाया किती आला? 7 सेमी आला. आता आपल्याला विचारलंय त्या त्रिकोणाची उंची. आता आपल्याला त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढण्यास सूत्र माहित आहे, 1/2 गुणिले पाया गुणिले उंची, 1/2 × बेस × हाइट. आता क्षेत्रफळ 84 ठेवतो,
एक छेद दोन तसं लिहिलं, बेस पाया सात काढलेला आहे आणि उंची काढायची आहे। आता भागिले दोन डावीकडे आल्यावर गुणिले दोन होणार आणि गुणिले सात डावीकडे आल्यावर भागिले होणार, त्या बाजूला फक्त एच राहते। आता सात एके सात, सात एके सात, सात दुणे 14 आणि 12 दुणे किती मग 24, 1 सेंटीमीटर। अशा पद्धतीनं त्या त्रिकोणाची उंची ही 24 सेमी असेल, म्हणजे पर्याय क्रमांक एक। बघा सर्वांना समजले का हे गणित? सोपं आहे। हो सर, हो हा ओके। प्रश्न क्रमांक 83। 1 सेमी, 2 सेमी व 3 सेमी त्रिज्या असलेल्या वर्तुळाच्या क्षेत्रफळांच्या बेरजेइतके क्षेत्रफळ असणाऱ्या वर्तुळाची त्रिज्या किती? आता पहिल्या वर्तुळाची त्रिज्या 1 सेमी, दुसऱ्या वर्तुळाची त्रिज्या 2 सेमी आणि तिसऱ्या वर्तुळाची त्रिज्या 3 सेमी। आणि या भिन्न त्रिज्या असलेल्या वर्तुळांच्या क्षेत्रफळाची बेरीज करायची। आता या तिघांची जर बेरीज केली आपण, आपण ए म्हणूया। पहिल्या वर्तुळाचं क्षेत्रफळ पाय आर वर्ग, दुसऱ्या वर्तुळाचं क्षेत्रफळ पाय आर टू वर्ग आणि तिसऱ्या वर्तुळाचं पाय आर वर्ग, ह्याला फक्त त्रिज्या आर वन म्हणतो। दुसऱ्या वर्तुळाची त्रिज्या आर टू आणि तिसऱ्या वर्तुळाची त्रिज्या आर थ्री म्हणतो। आता आपण किमती टाकूया। पाय, पहिल्या वर्तुळाची त्रिज्या एक, म्हणजे इथं 1 चा वर्ग, पाय कॉमन काढूया। आर टू वर्ग, 2 चा वर्ग, आर थ्री वर्ग, 3 चा वर्ग, म्हणून पुन्हा पाय, 1 चा वर्ग 1, 2 चा वर्ग 4, 3 चा वर्ग 9, 9 ने 1 10 4 14, कंसातील बेरीज 14 आणि पुढं पाय, 14 पाय आणि 1 असणार घन सेमी। आता 3 भिन्न वर्तुळाच्या क्षेत्रफळाची बेरीज केली आणि या वर्तुळाच्या क्षेत्रफळाच्या बेरजेइतकं क्षेत्रफळ असणाऱ्या वर्तुळाची त्रिज्या किती? आता पुन्हा वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर पाय आर वर्ग हे सूत्र लिहितो। आता ए ची किंमत 14 पाय टाकतो आणि इकडं पाय आर वर्ग तसंच। आता ह्या पायला हा पाय गेला, साइड चेंज केली तर आर वर्ग बरोबर 14, मग 14 चं वर्गमूळ निघत नाही, मग वर्गमुळात 14 आणि वर 1 सेमी आहे म्हणून या त्रिज्याला सुद्धा सेंटीमीटर, म्हणजे वर्गमुळात 14 सेमी, म्हणजेच पर्याय क्रमांक 4। बघा सर्वांना समजले का हे गणित? हो सर, हो सर। ओके। प्रश्न क्रमांक 87 पूर्ण। प्रश्न क्रमांक 88। ऑगस्ट 2017 मध्ये पहिल्या 13 दिवसात बिताका या गावात पडलेल्या पावसाची नोंद सेमी मध्ये पुढील प्रमाणे आहे। दिलेल्या माहितीवरून पावसाचे मध्यमान काढा। मध्यमान म्हणजेच मध्य, मध्य म्हणजेच मीन। सर्व प्राप्तांकांची बेरीज भागिले प्राप्तांकांची एकूण संख्या, मग ह्या सर्व संख्यांची आपल्याला बेरीज करावी लागणार आणि त्याला एकूण संख्यानं भागावं लागणार। आता आपण दशांश चिन्हाच्या उजवीकडच्या अंकाची बेरीज करू। 3 आणि 3 6 7 8 9 10 11 11 आणि 7 18 18 आणि 8 18 19 20 26 26 आणि 9 35 35 आणि 7 42 42 आणि 3 45 45 आणि 7 52 52 आणि 7 वाढते 59, चेक करतो। हा चला 5। आता 5 मध्ये दशांश चिन्हाच्या अलीकडचा अंक मिळवायचा। 5 आणि 2 7 8 9 10 12 13 14 15 19 20 24 28 29 30 35
एकोणचाळीस चाळीस चव्वेचाळीस पन्नास आणि पंचावन्न बघूया तुमची काय ती तुम्ही वेगळी केली असेल. प्रत्येकाने या सर्व बेरीज बरोबर आहे का अगोदर सांगा. सर मी बेरीज नाही केली, मी डायरेक्ट इकडे सहा आणि इकडे सहा अंक सोडून मधला एक धरला. पन्नास येते सर. तिकडे सहा आणि तिकडे सहा सोडून मधलं कसं येईल रे. हा मध्यमान काढायचे म्हणून का. तर असं केलं तर काय येते बघा. सर्व अंकांची संख्यांची बेरीज आणि एकूण प्राप्तांक किती आहेत. एक दोन तीन चार हा वरील एकूण प्राप्तांक किती. तेरा. मग तेरी चौक बावन. बावन म्हणजे पंचावन्न बावन गेलं तीन ते नऊ नऊ एकोणचाळीस आणि तेर त्रिक एकोणचाळीस चार पॉइंट तीन येते. तिकडे चार आणि तिकडे चार सोडायचे ते वेगळं आलं रे. तिथं काय करायचं मध्यमान म्हणजे सर्व संख्यांची बेरीज करायची आणि त्याला एकूण संख्यानं भागायचं. बेरीज पंचावन्न पॉईंट नऊ त्याला तेरानं भागलं. तेरी चौक बावन पंचावन्न वजा बावन तीन ते नऊ नऊ एकोणचाळीस तेर त्रिक एकोणचाळीस चार पॉईंट तीन म्हणजे पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. समजलं सर्वांना. होय सर. सर प्रश्न क्रमांक एकोणनव्वद ए बी सी व डी या संख्या प्रमाणात आहेत याचाच अर्थ माहिती आहे तुम्हाला कोणाला. ज्यावेळेस चार संख्या प्रमाणात असतात तेव्हा त्यांची गुणोत्तर सारखी म्हणजे पहिल्या दोघांचं गुणोत्तर बरोबर तिसऱ्या आणि चौथ्याचं गुणोत्तर. आता इथं तिरकस गुणाकार घेतला तर पहिला तिरकस गुणाकार ए गुणिले डी होणार इक्वल टू दुसरा तिरकस गुणाकार बी गुणिले सी होणार. आता या ठिकाणी बघा ए गुणिले बी बरोबर सी गुणिले टी असं कधीही नसते त्यामुळे पहिलं तरी येणारच नाही. आता बी बघा ए छेद बी बरोबर सी छेद डी हे बरोबर आलं. तिसरं बघा एस बी बरोबर सी डी ही बरोबर येते बघा. ए छेद बी म्हणजेच एस बी आणि सी छेद डी म्हणजे सी डी आणि ए गुणिले डी बरोबर बी गुणिले सी आपण तिरकस गुणाकार करून सोडवलेला आहे. म्हणजे बी सी आणि डी हे तीनही पर्याय बरोबर आहेत. पर्याय बी सी व डी बरोबर आहे म्हणजे पर्याय क्रमांक किती येणार. दोन. दोन ना बघा सर म्हणजे बरोबर एक दोन. दोन पर्याय क्रमांक पर्याय बी सी व डी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक नव्वद एक्स अधिक एक कंसाचा घन वजा एक्स वजा एक कंसाचा वर्ग. आता या ठिकाणी दोन मला सूत्र अगोदर सांगा. ए अधिक बी कंसाचा घन जर करायचा असेल तर त्याची उजवी बाजू ए चा घन अधिक तीन ए वर्ग बी अधिक तीन ए बी वर्ग अधिक बी चा घन आणि दुसरं आहे सूत्र ए वजा बी चा वर्ग हे एक वापरायचं आहे. पहिल्या पदाचा वर्ग वजा दोन पदाच्या गुणाकाराचे दुप्पट अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग. आता ही दोन सूत्र आपल्याला या ठिकाणी वापरायचे आहेत. मग या सूत्रानुसार एक्स अधिक एकचा जर घन केला तर पहिल्या पदाचा घन एक्स घन अधिक तीन गुणिले पहिल्या पदाचा वर्ग गुणिले दुसरं पद. आता तीन एक्स वर्ग गुणिले एक म्हणजे तीन एक्स वर्ग होणार प्लस तीन गुणिले पहिलं पद गुणिले दुसऱ्या पदाचा वर्ग. पहिलं पद एक्स आणि दुसरं पद एक मग तीन गुणिले एक्स गुणिले एकचा वर्ग. एकचा वर्ग एक म्हणजे तीन एक्स येणार आणि शेवटी बी चा घन म्हणजे एक चा घन एक. हे झालं पहिल्याचा अवयव. आता वजा आता
ए वजा बी चा वर्ग हे सूत्र पहिल्या पदाचा वर्ग म्हणजे एक्स चा वर्ग वजा दोन पदाच्या गुणाकाराची दुप्पट एक्स गुणिले एक एक्स एक्स ची दुप्पट दोन एक्स आणि बी चा वर्ग म्हणजे एक चा वर्ग एक. आता बघा एक्स चा घन अधिक तीन एक्स चा वर्ग अधिक तीन एक्स अधिक एक. आता कंसाबाहेर वजा चिन्ह असल्यामुळे आतली सगळी चिन्ह बदलून घेऊ. एक्स वर्ग च वजा एक्स वर्ग करा वजा दोन एक्स च अधिक दोन एक्स करा आणि अधिक एक च वजा एक करा. आता काय काय कॅन्सल होतंय बघूया आपण. आता एक्स घनचं पद एकटच आहे त्यामुळे ते पद अगोदर लिहूया एक्स चा घन. आता एक्स वर्गच हे एक पद आहे आणि हे एक आहे मग तीन एक्स वर्ग वजा एक्स वर्ग तीन वजा एक दोन आणि प्लस चिन्ह म्हणजे अधिक दोन एक्स वर्ग. आता हे तर तीन एक्स आहे हे तर दोन एक्स आहे एक्स पदांची बेरीज तीन एक्स अधिक दोन एक्स पाच एक्स आणि या अधिक दोनला हे वजा एक कॅन्सल होणार अधिक एकला वजा एक कॅन्सल म्हणजे आलं एक्स घन अधिक दोन एक्स वर्ग अधिक पाच एक्स म्हणजे पर्याय क्रमांक तीन येते. तीन बघा सर्वांना समजले का हे. होय सर. सर प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव दोन नैसर्गिक संख्यांचं गुणोत्तर तीनास दोन असून मोठ्या संख्येतून पाच वजा करून येणाऱ्या संख्येस लहान संख्येने भागले असता किंमत चार छेद तीन येते तर लहान संख्या कोणती. आता ज्यावेळेस असं दोन संख्यांचं गुणोत्तर दिलं जात त्यावेळेस समानपट एक्स मानायची म्हणजे एक मोठी संख्या असणार आणि एक छोटी संख्या असणार आहे की नाही. मग तीनास दोन असं गुणोत्तर असलं का नाही की मोठी संख्या तीनच्या पटीत म्हणजे मोठी संख्या तीन एक्स घ्यायची आणि लहान संख्या दोनच्या पटीत म्हणजे दोन एक्स घ्यायची. बघा आता तीन एक्स ही मोठी संख्या घेतलेली आहे आणि दोन एक्स ही लहान संख्या घेतलेली आहे. इथे विचारलंय मोठ्या संख्येतून पाच वजा करायचं. आता मोठी संख्या तीन एक्स आणि याच्यातून पाच वजा करायचं. मोठ्या संख्येतून पाच वजा करून येणाऱ्या संख्येस लहान संख्येनं भागायचं. लहान संख्या कोणती आहे दोन एक्स. या लहान संख्येनं भागलं तर किंमत चार छेद तीन येते म्हणजे बरोबर चार छेद तीन. सर्वांना समीकरण समजलं का कसं आलं सांगा. मग ह्याच्या पुढचा भाग सोपा आहे. सर ते कसं ते कसं आलं चार छेद तीन चार पण असता किंमत चार छेद तीन चारशे तीन पुढे दिलेलं आहे घेत खालच्या. हा खालच्या वयत आहे बघा चारशे तीन समजलं. हो हा बघा आता पुन्हा एकदा सांगतो दोन नैसर्गिक संख्यांचं गुणोत्तर तुम्हाला तीनच दोन दिलेलं आहे. मग मोठी नैसर्गिक संख्या तीन गुणिले एक्स तीन एक्स मानायची लहान नैसर्गिक संख्या दोन गुणिले एक्स दोन एक्स मानायची त्यांना दिले मोठ्या संख्येतून पाच वजा करायचं. आता मोठी संख्या आहे तीन एक्स त्यातून पाच वजा केलं की तीन एक्स वजा पाच होणार आणि याला लहान संख्येनं भागायचं. लहान संख्या आहे दोन एक्स याला दोन एक्स न भागलं तर गुणोत्तर चार छेद तीन येतं म्हणजे हे पुढे चार छेद तीन गुणोत्तर लिहिलं पा. हा आता मग तिरकस गुणाकार करू याचा याचा गुणाकार तीन गुणिले तीन नऊ एक्स तीन गुणिले पाच पंधरा. आता हा गुणाकार चार दोन्ही आठ एक्स. आता आठ एक्स डावीकडे आल्या वजा आठ एक्स होणार आणि वजा पंधरा तिकडे गेल्यानंतर अधिक पंधरा होणार. नऊ वजा आठ एक एक्स आणि एक एक्स बरोबर पंधरा. मग आपल्याला विचारलंय लहान संख्या
आता लहान संख्या आपण 2 एक्स मानलेली आहे, मग 2 गुणिले काढलेली एक्स ची किंमत 15, मग 15 दुणी 30, लहान संख्या 30 म्हणजे पर्याय क्रमांक 1। एक चल समीकरण सोडवायचं होतं, कळलं का? होय सर। हो सर। हो सर। हो सर। ओके, प्रश्न क्रमांक 92, 64 चे घनमूळ वजा 125 चे घनमूळ अधिक 9 चे वर्गमूळ। आता सर्वांना माहित आहे 4 चा घन किती, 4 गुणिले 4 गुणिले 4 म्हणजे 4 चौक 16 आणि 16 चौक 64, 4 चा घन 64 म्हणजेच 64 चे घनमूळ 4, 4 चा घन 64 म्हणजेच 64 चे घनमूळ 4। आता वजा 5 चा जर तुम्ही घन केला तर वजा 5 चा गुणाकार करूया, मग 5 5 25 आणि 25 5 26, वजा वजा अधिक अधिक वजा वजा, वजा 5 चा घन वजा 125 म्हणजेच वजा 125 च घनमूळ हे वजा 5 असणार आहे, आणि 9 च वर्गमूळ हे 3 असत, कारण 3 चा वर्ग किती असतो 9, म्हणून या ठिकाणी 9 च वर्गमूळ हे 3 असत। आणि मग याच्यावर आधारित बघा, आता पहिल्यांदाच काय सांगितलंय 64 चे घनमूळ, आता 64 च घनमूळ आताच आपण काढलेलं आहे किती, तर 4 वजा वजा 125 च घनमूळ ते पण आपण काढलेलं आहे किती, वजा 5, ते कंसात लिहूया वजा 5, आणि अधिक 9 च वर्गमूळ किती असत 3, आता हे वजा वजा अधिक होणार प्लस 3, आणि मग 4 आणि 5 ची बेरीज 9 आणि 9 आणि 3 ची बेरीज 12, 12 म्हणजे पर्याय क्रमांक 1। बघा सर्वांना समजले का? हो सर। ओके, प्रश्न क्रमांक 93, 2 चा घातांक वजा 3 गुणिले 2 चा घातांक 0 त्याचा वर्ग अधिक 1 छेद 2 चा घातांक वजा 2 वजा 2 चा 0 बरोबर किती। आता तुम्हाला घातांकाचा नियम हा सर्वांना माहित आहे, ए चा वजा एम बरोबर 1 छेद ए चा अधिक एम, किंवा 1 छेद ए चा वजा एम हा वर घेतला की ऋणचा घातांक धन होतो, किंवा ए चा शून्याची किंमत 1 असते। हे काही लॉज ऑफ इंडायसिस आहेत, हे या ठिकाणी आपण वापरणार आहोत। आता पहिलं जे आहे 2 चा वजा 3, तो या नियमानुसार काय होणार सांगा, 1 छेद 2 चा अधिक 3 होणार पहा गुणिले, आता हा 2 चा घातांक 0, आता हा तिसरा घेतला नियम वापरला, तर घातांक 0 असलं की त्या घातांकी संख्येचं मूल्य 1 असत, म्हणजे त्या कंसातील किंमत 1 आली आणि त्याचा वर्ग येणार प्लस। आता या नियमानुसार 1 छेद 2 चा घातांक वजा 2 आहे, तो वर आल्यावर अधिक 2 होणार म्हणजे 2 चा वर्ग होणार, आणि वजा, आता ही 2 चा शून्याची किंमत तिसऱ्या नियमानुसार 1 असणार। आता आपण हे सोडवूया, 1 छेद 2 चा घन 8, 1 चा वर्ग 1 प्लस 2 चा वर्ग 4 आणि पुढे -1। आता पहिल्यांदा गुणाकार क्रिया करायची पदावली सोडवत असताना, 1 छेद 8 ला 1 ने गुणल्यावर 1 छेद 8 होणार,
अधिक चार आणि वजा एक आणि मग मी काय करतो अगोदर पुढच्या पूर्णांकाची वजाबाकी करतो चार वजा एक तीन येणार आता असा पर्याय बघा बी दिसतोय एक छेद आठ अधिक तीन आणि हे जर पुन्हा सोडवत पुढे गेलं तर तिरकस गुणाकार केला एक गुणिले एक एक आठ गुणिले तीन चोवीस आणि छेदामध्ये आठ गुणिले एक आठ आणि चोवीस अधिक एक पंचवीस आणि छेदामध्ये आठ पंचवीस छेद आठ म्हणजे पूर्णांक पर्याय क्रमांक सी पण येतोय आणि याचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात जर केलं तर आठ त्रिक चोवीस उरलंय एक आणि छेद तसंच तर तीन पूर्णांक एक छेद आठ म्हणजे पर्याय क्रमांक डी पण येते म्हणजे फक्त ए येत नाही बी बरोबर आहे सी बरोबर आहे डी बरोबर आहे पर्याय क्रमांक चार वाचा पर्याय क्रमांक बी सी व डी बरोबर आहेत बरोबर ना सर हा प्रश्न क्रमांक चौऱ्याण्णव केंद्रबिंदू ओ असलेल्या वर्तुळात रेग ए बी व्यास असून माप कोन सी ए बी बरोबर चाळीस अंश तर आकृतीवरून काही गुणधर्म मांडलेले आहेत त्यातलं कोणतं गुणधर्म बरोबर आहेत आणि कोणतं गुणधर्म चुकीचं आहेत मी पहिल्यांदा पुन्हा एकदा डायग्राम काढतो ओ हा वर्तुळाचा केंद्रबिंदू असल्यामुळं या ठिकाणी ए बी ही जीवा व्यास झालेली आहे त्यामुळं कंस ए सी बी हे अर्धवर्तुळ झालेलं आहे आणि आपल्याला माहित आहे अर्धवर्तुळातील आंतरलिखित कोन हा काटकोन असतो त्यामुळं या ठिकाणी ए सी बी हा काटकोन येणार आता हा कोन जर चाळीस असेल तर हा तिसरा कोन किती असणार त्रिकोणाच्या तीन कोणांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते मग कोन ए सी बी जर नव्वद अंश असेल तर नव्वद आणि चाळीसची बेरीज करूया एकशे तीस आणि एकशे तीस एकशे ऐंशीतून वजा केलं की या कोणाचा माप येते पन्नास अंश म्हणजे कोण सी बी ए पन्नास अंश कोण ए सी बी नव्वद अंश आता पहिला आहे माप कोण ए माप कोण बी तर मला वाटतं बरोबर चिन्ह द्यायचं त्यांचं राहिलं असेल तर मध्ये बरोबर चिन्ह पाहिजे होतं मग ए आणि बीच माप सारखा आहे का नाही ए आणि बीच माप सी इतका आहे का ए आणि बी चं माप जर केलं तर चाळीस अधिक पन्नास नव्वद आणि सी च पण नव्वद म्हणजे हे बरोबर वाटते पुन्हा सी बरोबर डी आहे का आता डी म्हणजे खाली डी बिंदू दिलाय बघा व्यासामुळे वरचा कंस अर्धवर्तुळ जसा आहे तसा खालचा कंस सुद्धा अर्धवर्तुळ आहे ना अर्धवर्तुळातील आंतरित कोण काटकोन असतो म्हणजे हा कोन सुद्धा काटकोन येणार लक्षात ठेवा म्हणजे सी कोणाचं माप जर नव्वद असेल तर डी कोणाचं माप सुद्धा नव्वद असेल म्हणजे मला सी पर्याय सुद्धा बरोबर वाटतोय आणि ए सी लंब बी डी बरोबर आहे तर काटकोन आहे म्हणजे ए सी आणि बी सी हे एकमेकांना काय आहेत लंब आहेत हे सुद्धा विधान सत्य आहे म्हणजे विधान बी सी डी बरोबर वाटतायत तुम्हाला कोणतं विधान पर्याय वाटतं रे बघा मग चार नंबर सी वगळता सर्व विधाने बरोबर ए आणि बी कस रे ए कुठं बरोबर आहे विधान सर पर्यायच नाही तसा हा मला असा पर्याय पाहिजे होता की पर्याय ए वगळता सर्व पर्याय बरोबर आहेत
कि विधान ए वगळता बी सी डी ही विधान सत्य आहेत असं पर्याय पाहिजे होता. हा प्रश्नामध्ये मला पर्याय दिसत नाही. किंवा असं बरं का असेल यादा कदाचित आता तिथे द्यायचं राहिलं ना एक नंबरचं आहे का नाही, एक नंबरचं तिथे द्यायचं त्यांचं राहिले का नाही, माप कोण ए आणि माप कोण बी. तिथं असं असेल ए ला माप कोण ए लेस दॅन माप कोण बी, मग ए चं माप 40 आहे का नाही आणि बी चं माप 50 आहे, मग 40 हे 50 पेक्षा लहानच आहे की. मग इथं पेक्षा लहानचे नाही, हा दिलेच की रे पण तुम्हाला, म्हणजे हे विधान कसं आहे सत्यच आहे की होय, म्हणजे सर्व विधाने बरोबर येते. पर्याय क्रमांक माप कोण ए लेस दॅन माप कोण बी, ए कोण बी कोणापेक्षा लहान आहे म्हणजे सर्व विधाने बरोबर. ठीक आहे पर्याय क्रमांक एक. हा आपल्याकडून वाचताना चूक झाली सर. एका यंत्राची किंमत 50,000 रुपये आहे, दरवर्षी त्या यंत्राची किंमत 5% कमी होते, तर दुसऱ्या वर्षाच्या शेवटी यंत्राची किंमत शेकडा कितीनं कमी होईल. आता तुम्हाला सांगितलं वाढ आणि घटीची गणित आहेत बघा, वाढ आणि घटीची. आता वाढ आणि घटीचं गणित असलं का नाही की तुम्ही चक्रवाढ व्याजानं ऱ्हास काढण्यास सूत्र वापरायचं. आता सुरुवातीची यंत्राची किंमत 50,000 ही पी ची किंमत घ्यायची आणि दुसऱ्या वर्षाच्या शेवटी आपली यंत्राची किंमत काढणार आहे ती ए ची किंमत घ्यायची. म्हणजे पी ची किंमत 50,000 आणि ए ची किंमत आपल्याला काढायची. आता यंत्राची किंमत 5% कमी होते म्हणजे तुम्ही या ठिकाणी आर ची किंमत -5 घेणार आहे आणि दुसऱ्या वर्षाच्या शेवटी म्हणजे एन ची किंमत या ठिकाणी तुम्ही किती घेणार आहे 2 घेणार आहे. मग आता ऱ्हास काढण्यास सूत्र असा आहे बघा, बघा चक्रवाढ व्याजानं ऱ्हास पी कंसात 1/1 अधिक आर चे 100 आणि कंसाचा घातांक एन. मग पी ची किंमत 50,000, 1/1 आर ची किंमत निगेटिव्ह असल्यामुळे तो मधीच -5 देतो, छेदात 100 आणि एन ची किंमत 2, 5×5 5×2 10 0×0 मग 50,000 तिरकस गुणाकार करा 20×1 1×1 20 - 1 = 19 आणि छेदामध्ये 20 चा 1 गुणाकार 20 आणि त्याचा वर्ग 50,000 × 19² 361 आणि 20 चा वर्ग 400. आता या 2 शून्याला हे शेवटचं 2 शून्य गेलं, 4×1 = 4 4×2 = 8 आणि 4×5 = 20. आता हा आपल्याला गुणाकार करायचा आहे. आता गुणाकार न करता मी आहे असं ठेवतो, म्हणजे दुसऱ्या वर्षाच्या शेवटी यंत्राची किंमत एवढी असेल. आता आपण 2 गुणोत्तर लिहूया, 100 रुपये आहे, ती इथे काय विचारलंय शेकडा कितीनं कमी होईल. आता इथं सूत्र कुठलं वापरायचं रे, शेकडा घट तुम्हाला काढायची आहे. सध्या यंत्राची किंमत गुणिले मूळची यंत्राची किंमत गुणिले 100 केल्यानंतर येईल उत्तर. समजा सध्या यंत्राची किंमत 125×361 आहे आणि मूळ यंत्राची किंमत 50,000 आहे आणि गुणिले 100 केल्यानंतर बघा
सध्याची यंत्राची किंमत भागिले मूळची यंत्राची किंमत गुणिले 100 आपण सोडवून बघूया काय येते. ह्या 2-0 ला हे 2-0 गेलं. आता 5×5 आणि हे वरचं 2-0 आणि 5×2 10 5×5 25 पुन्हा 25×25 25×100 म्हणजे 361/4 येते. नाहीतर आपण काय करूया अगोदर घट काढूया किंवा हा गुणाकार करून बघूया काय येतोय. 325 आणि 361 चा गुणाकार करूया. 361×125 5×5 बाजूला करतोय. तुम्ही करा रे हा गुणाकार मला सांगा किती येतोय. आपल्यापैकी कुणी गुणाकार केलाय. 45,125. हा आता ही काय झालं तर 2 वर्ष दुसऱ्या वर्षाच्या शेवटी यंत्राची किंमत. आता आपण यंत्रात झालेली घट काढूया. आता मूळची यंत्राची किंमत होती 50,000 आणि आता त्या यंत्राची किंमत आहे 45,125. आता ही वजाबाकी सांगा किती येते. खरा वजाबाकी बाजूला तुम्ही ओके 4,875. म्हणजे या ठिकाणी बघा ही एवढी घट झालेली आहे. म्हणजे यंत्राच्या किमतीमध्ये 4,875 न या ठिकाणी ती यंत्राची किंमत काय झालेली आहे कमी झालेली आहे. आता आपण असं करूया 2 गुणोत्तर घेऊया. आपल्याला विचारलंय शेकडा किती न कमी होईल म्हणजे 100 किती किंमत होईल. आता 100 किंमत आपण एक्स मानूया आणि खाली 50,000 मूळ किंमत होती. आता 50,000 किंमत किती झाली तर 45,125 झालेली होती. तर 100 किती होईल हे काढूया आणि नंतर मग ते जे येईल ते वजा करूया. आता इथं तिरकस गुणाकार केला तरी एक्स बरोबर 45,125×100 आणि भागिले 50,000. आता या 2-0 हे 2-0 गेलं पा. आता 5 भागूया 5×5 0,0 म्हणजे खाली 100 आलं पा. आणि वर बघा 5×9=45,500 5×2=10 5×5=25. आता 100 भागायचं म्हणजे दशांशचिन्ह 90.25 असं येणार. 90.25 म्हणजेच 100 जर किंमत असेल तर त्याची 90.25 होणार. म्हणजे शेकडा किती न कमी झाली काढण्यासाठी
शंभराचं किती झालं 90.25, म्हणजे किती न कमी झाली, 100 वजा 90.25 म्हणजे साधारणतः 9.75 न कमी झाली बघा, 9.75 न कमी झाली, बरोबर आहे का, वजाबाकी बरोबर आहे ना. हा आता दिलेल्या पर्यायापैकी कोणत्या पर्यायाचं संक्षिप्त रूप 9.75 येते बघा आपण दिलेल्या पर्यायापैकी. दिलेल्या पर्यायापैकी कोणत्या पर्यायाचं 9.75 येते. सर पर्याय क्रमांक 2 28 क्रमांक 2 20 दोन पर्याय क्रमांक 2 चार पर्याय क्रमांक दोन मग ते प्रश्न क्रमांक 96 राहिला का, मग असे 95 झालता 96 97 खालील पदावलीचे निरीक्षण करून योग्य पर्याय निवडा. आता यापैकी बहुपदी ओळखायचे, बहुपदी ओळखण्यासाठी चलाचा घातांक हा पूर्ण संख्या असावा लागतो, म्हणजे चलाचा घातांक पूर्ण संख्या म्हणजे होल नंबर्स. होल नंबर म्हणजे काय पाहिजे, 0, 1, 2, 3, 4 असा हा घातांक पाहिजे. आता तुम्ही ए जर ऑप्शन निवडला तर -2/5 ए चा घन -3a+4 बघा इथं पहिल्या पदात ए चा घातांक 3 आणि 3 ही पूर्ण संख्या आहे, दुसऱ्या पदात ए चा घातांक 0 म्हणजे या ठिकाणी 1 ही पूर्ण संख्या, ए चा घातांक 1 ही पूर्ण संख्या आहे, आणि शेवटी स्थिर पद, स्थिर पदामध्ये ए चा 0 घेऊ शकतो, म्हणजे 0, 1, 3 या तिन्ही पूर्ण संख्या आहेत, म्हणजे पहिली काय आहे, बहुपदी आहे. आता दुसरं बघूया, -1/3 + 6 - 2y. आता हित बघा घातांक 1/3 आहे आणि 1/3 ह्यात कुठे दिसते का पूर्ण संख्याच्या संचामध्ये, नाही, म्हणजे ही बहुपदी नाही, ही बहुपदी नाही. बहुपदी होण्यासाठी घातांक पूर्ण संख्या असावा लागतो. c n² + 2n + 3. आता या ठिकाणी छेदामध्ये n आहे, मग छेदामध्ये n चा घातांक 1 आहे, तो वर आल्यावर काय होणार, -1 - 1 होणार, म्हणजे n² - 2n - 1 आणि -3. आता बघा n² - 1 वर घेतल्या -1 आणि -1 ही पूर्ण संख्या नाही, म्हणून ही सुद्धा बहुपदी नाही. आता शेवटची राशी बहुपदी आहे का आपण चेक करूया, डी 10x² - (+), करून टाकूया -5. आता हे -2 वर आले की -2 होतं बरं का, आणि -1/2x. आता बघा इथे 3 ही पूर्ण संख्या आहे, 2 ही पूर्ण संख्या आहे, आणि 1 दिला म्हणजे 1 ही पूर्ण संख्या आहे, म्हणजे ही सुद्धा बहुपदी आहे, म्हणजे ए आणि डी या बहुपदी आहेत, म्हणजे फक्त ए व डी बहुपदी आहेत, म्हणजे पर्याय क्रमांक 4
बघा बरोबर आहे का? हो सर हो सर हो सर हो ओके वस्तू व सेवा कर त्याला आपण जीएसटी म्हणतो गुड्स अँड सेल्स टॅक्स 18% लागू झाल्यावर एक दूरदर्शन संच 8260 रुपयांना विकत घेतला तर दूरदर्शन संचाची मूळ किंमत किती 18% जीएसटी भरला आणि 8260 रुपयाला ती वस्तू मिळाली तर दूरदर्शन संचाची मूळ किंमत किती एक साधं उदाहरण घेऊया दोन गुणोत्तर मी काढली समजा एका वस्तूची समजा मूळ किंमत 100 रुपये आहे जर 18% जीएसटी भरला तर ती वस्तू आपल्याला 118 रुपयाला मिळणार आता ती वस्तू 8260 ला विकत मिळालेले आहे म्हणजे ती जीएसटी सहित म्हणजे 8260 हे छेदात येणार आणि मूळ किंमत काढायची लिहिलेली गुणोत्तर बरोबर आहेत का मला सांगा खालची जी किंमत आहे ती जीएसटी सहित आहे आणि वरची ही मूळ किंमत आहे आता तिरकस गुणाकार केला तर 118 गुणिले x आणि दुसरा तिरकस गुणाकार 100 गुणिले 8260 मग एक्स बरोबर 100 गुणिले 8260 आणि इकडच 118 इकडे आल्यावर भागिले व्हायचं आता संक्षिप्त रूप आपल्याला द्यायचं आहे कशाने भागायला व्हायचं सांगा बघू डायरेक्ट 118 सर दोन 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 बे पंचे दहा बे नवे 18 बे चौक 8 बे कबे बे त्रिक 7 0 0 0 पर्याय क्रमांक एक एक आता 59 च्या पाड्यात 413 आहे का बघूया आपण 59 च्या पाड्यामध्ये 413 आहे बघा 59 भागिले 123 6 7 5 35 आणि 6 बरोबर आहे 59 गुणिले 7 413 आणि वरच 1 0 100 गुणिले 70 केलं तर 7 वर 4 0 येणार 3 0 येणार 7000 पर्याय क्रमांक एक दूरदर्शन संचाची मूळ किंमत 7000 रुपये इतकी असेल सात सेमी त्रिज्या असणाऱ्या गोलाचे घनफळ व एकूण पृष्ठफळ यांचं गुणोत्तर आता गोलाच्या घनफळाला आपण व्हॉल्यूम म्हणतो आणि गोलाच्या एकूण पृष्ठफळाला आपण एस म्हणूया सरफेस एरिया किंवा एस टी म्हणूया टोटल सरफेस एरिया आता गोलाच्या घनफळ सूत्र काय रे 4/3 πr³ आणि गोलाचं एकूण पृष्ठफळ नुसतं एस म्हणलं तरी चालतंय कारण गोलाला एकच पृष्ठभाग असतो 4πr² आता या दोघांचं गुणोत्तर म्हणजे व्हॉल्यूम डिवाइडेड बाय सरफेस एरिया आणि इथं पण त्याचं सूत्र भागिले याचं सूत्र आता या पायला पाय गेला आता आर वर्गला हे 3 घालूया म्हणजे वरच आरचा घन म्हणजे आरचा 3 वेळा गुणाकार कारण आरचा वर्ग म्हणजे आरचा 2 वेळा गुणाकार 2 वेळा आर गेला म्हणजे व्ही भागिले एस बरोबर 4/3 × आता इथं 4 म्हणजे 4/1 आहे त्याचं उलट होणार 1/4 होणार आणि गुणिले आर होणार ह्या 4 ला 4 गेलं म्हणजे बघा व्हॉल्यूम डिवाइडेड बाय सरफेस एरिया
गोलाचं घनफळ आणि गोलाचं पृष्ठफळ यांचं गुणोत्तर आर छेद तीन येणार बघा. आर छेद तीन, मग आर म्हणजे त्रिज्या, त्रिज्या सात दिली म्हणजे सात छेद तीन येते उत्तर, म्हणजे सतास तीन. म्हणजेच पर्याय क्रमांक एक, पृष्ठफळ आणि घनफळ तुम्हाला सूत्रपाठ पाहिजे. गोलाचं पृष्ठफळ, गोलाचं घनफळ. हो सर. हा, भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी. यामध्ये येणाऱ्या बाकी संदर्भात चार गुणधर्म किंवा विधाने खालील दिली आहेत. हा आता सांगा यातलं कुठलं विधान बरोबर येणार. पहिल्यात काय दिलंय, बाकी शून्यापेक्षा मोठी, बाकी भाजक किंवा भाजकापेक्षा मोठी किंवा भाजका इतकी असेल. बी, बाकी शून्यापेक्षा मोठी आणि बाकी भाजकापेक्षा लहान किंवा समान असेल. त्यानंतर बाकी शून्य किंवा शून्यापेक्षा मोठी आणि भाजकापेक्षा शून्यापेक्षा मोठी किंवा शून्य इतकी असेल आणि भाजकापेक्षा मोठी. आणि शेवटी बाकी शून्य किंवा शून्यापेक्षा मोठी आणि भाजकापेक्षा लहान. बघूया आपल्यापैकी कोण सांगते याचं उत्तर. सर डी. हा आता शेवटचा प्रश्न बघूया, वेळ झालेला आहे. इथं ए चा घन अधिक बी चा घन हे सूत्र वापरायचं. याचा विस्तार आहे पहिल्या कंसात ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसात ए वर्ग वजा ए बी अधिक बी चा वर्ग. आता सोळा ए चा घन अधिक चोपन्न, आता ह्यातनं आपण दोन कॉमन काढलं तर बे आठी सोळा म्हणजे आठ ए चा घन होणार आणि सत्तावीस दोन्ही चोपन्न होणार. आता दोन ए घन हा आठ ए घन हा दोन ए चा घन येणार आणि सत्तावीस हा तीनचा घन येणार. आता हे खालचं विस्तार सूत्र वापरायचे, ए अधिक बी ए वर्ग वजा ए बी अधिक बी वर्ग. मग हे दोन शेवटपर्यंत तसंच राहणार बरं का. आता ए अधिक बी म्हणजे दोन ए अधिक तीन आणि ए वर्ग वजा ए बी अधिक बी वर्ग, ए वर्ग म्हणजे दोन ए चा वर्ग चार ए वर्ग वजा ए बी, ए बी म्हणजे दोन ए चा आणि तीनचा गुणाकार बेत्रिक सहा ए आणि अधिक बी चा वर्ग तीनचा वर्ग नऊ. मग असा पर्याय आहे का. दोन कंसात दोन ए अधिक तीन चार ए वर्ग वजा सहा ए अधिक नऊ, पर्याय क्रमांक चार आहे बघा. आहे का. आता फक्त आपलं या आजच्या वीस गणितामधील 99 प्रश्न राहिलेला आहे, तो व्हेरीफाय करून मी ग्रुपवर पाठवतो. वेळ भरपूर झालेला आहे, बस करूया. ओके.